तुम्हाला जर कमी खर्चामध्ये, कमी वेळेमध्ये आणि घरच्या घरी 2-in-1 आकाशकंदील बनवायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा। नमस्कार, मी पूनम अँड वेलकम टू माय चॅनल ग्रेटफुल आर्ट। दिवाळी जवळ आली आहे। दिवाळी म्हणजे आकाशकंदील हा आलाच। यापूर्वीही माझ्या चॅनलवरती मी पारंपरिक आकाशकंदील कसा बनवायचा हा शेअर केलाय। तो जर तुम्हाला बघायचा असेल तर त्याची लिंक मी इथे देत आहे किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देत आहे। आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण 2-in-1 आकाशकंदील बनवणार आहोत। तो 2-in-1 म्हणजे हा आकाशकंदील दिवाळीनंतर तुम्ही ॲज अ होम डेकोर लॅम्प म्हणून यूज करू शकता, स्पेशली मुलांच्या रूम मध्ये। चला तर मग हा कमी वेळेत होणारा, कमी खर्चात होणारा कलरफुल आकाशकंदील कसा बनवायचा हे पाहूया।
दिवाळीमध्ये घरी एकत्र बसून आकाशकंदील बनवणं याच्यातला आनंदच वेगळा आहे। हा अनुभव तुम्ही नक्की घ्या। हा आकाशकंदील जर तुम्ही घरी बनवला तर मला याचे फोटोज ईमेल आयडी वर पाठवा किंवा मला तुम्ही इंस्टाग्राम वरही टॅग करू शकता। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की कळवा। ग्रेटफुल आर्टला सबस्क्राईब करा आणि मला इंस्टाग्राम आणि फेसबुक वरती फॉलो करायला अजिबात विसरू नका। असेच मी दिवाळीचे नवीन व्हिडिओज घेऊन येणार आहे, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा। भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये। चला बाय।